आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आज आपण बनवणार आहोत गुढी पाडवा स्पेशल गाठ्यांची माळ। ती कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीकडे वळूया। तर इथे आपल्याला गाठ्यांची गुढी पाडवा स्पेशल माळ बनवण्यासाठी लागणार आहे एक वाटी साखर आणि त्याच प्रमाणाने अर्धी वाटी पाणी लागणार आहे। चला तर मग आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया। तर इथे आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे। पॅन, कढई, कुठल्याही प्रकारचं भांडा इथे आपण ठेवू शकतो। आता यामध्ये आपण जी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे ती टाकून घेऊ आणि अर्धी वाटी पाणी। ज्या वाटीने साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे। इथे आपल्याला साखर ही छान पाण्यात विरघळवून घ्यायची आहे आणि पुढे जाऊन कशी प्रोसेस करायची ते मी आपल्याला स्टेप बाय स्टेप सांगते। इथे साखर छान अशी विरघळलेली आहे। गॅसचा फ्लेम मी लो करून घेतलेला आहे। आता ह्या ज्या गाठी आहेत त्या छान अशा पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी आपल्याला यामध्ये अगदी एक चमचा दूध टाकून घ्यायचं आहे। आणि दुधाला छान असं यात मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे साखरेवरची जी काही घाण असेल ती बाजूला निघते, वरती तरंगते। तर बघा इथे तुम्हाला कडेने दिसत असेल जी घाण आहे साखरेवरची ती बाजूला झालेली आहे दूध टाकल्यामुळे। आणि आपला जो पाक म्हटला तरी चालेल तो छान असा पांढरा शुभ्र या प्रोसेसने होईल। तर आता हे आपण गाळून घेऊ म्हणजे ही जी घाण आहे ही बाजूला निघून जाईल। तर बघा हे मी छान असं गाळून घेतलेलं आहे। थोडंफार जे होतं ते निघालेलं आहे आणि पॅनला जे चिकटलेलं होतं ते मी छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। तर आता हा जो गाळलेला पाक आहे तो आपल्याला पुन्हा पॅनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे। तर अजून थोड्या वेळ आपल्याला पाक असा शिजवून घ्यायचा आहे, थोडा अजून घट्ट करून घ्यायचा आहे, कितपत मी आपल्याला सांगते। आणि पाक सतत ढवळत राहायचं आहे नाहीतर साखर ही जळते आणि त्याची टेस्ट व्यवस्थित लागत नाही। तर इथे आपला पाक हा तयार झालेला आहे कडेने। हे बघा हा पुन्हा शुगर फॉर्म मध्ये यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे हा कडेने लागतो आहे, घट्ट होतो आहे। आता आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करायचा आहे आणि ही जी प्रोसेस आहे ही आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायची आहे। थोडस आपण याला गॅस बंद केल्यावर हलवून घेऊ म्हणजे थोडा हा थंड होऊन जाईल। खूप थंड नाही करायचा आपल्याला, अगदी थोडासा। याला जे बबल्स आलेले आहेत हे आपल्याला फक्त थंड करून घ्यायचे आहेत। तर हे छान थंड झालेलं आहे, आपण पुढची प्रोसेस करून घेऊ। तर इथे आपण वाट्यांना थोडं थोडं तूप किंवा तेल लावून घेऊ। इथे मी तूप लावते आहे म्हणजे हे छान असे लवकर सेट होतील। आणि ही प्रोसेस आपल्याला लवकर करायची आहे, पाक पूर्णपणे थंड आपल्याला करून घ्यायचा नाहीये। ही प्रोसेस आपण आधी करून ठेवली तरी चालेल। आता यामध्ये आपल्याला अशा प्रकारे दोरा ठेवायचा आहे आणि दोरा घेताना आपल्याला जाडसरच घ्यायचा आहे म्हणजे जी आपली माळ आहे ती तुटणार नाही, छान अशी सेट होईल। आता जे आपण साखरेचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते आपण यात थोडं थोडं ओतून घेऊ। तर हे बघा हा जो दोरा आहे तो जर का पाकात छान असा बुडालेला नसेल तर हा छान असा सेट होणार नाही, म्हणून आपल्याला पुन्हा एक वेळेस दोरा हा छान असा यामध्ये डीप करून घ्यायचा आहे। आता ह्या ज्या वाट्या आहेत म्हणजे जो पाक आपण त्यामध्ये टाकलेला आहे हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे म्हणजे हे छान असे गाठीच्या फॉर्म मध्ये तयार होते। तर इथे माळ ही छान अशी सेट झालेली आहे। हिला मी 10 मिनिटं पंख्याखाली ठेवलेली होती पंख्याच्या हवेमध्ये। आता आपण यांना काढून घेऊ। हे अगदी सहजच बाहेर निघतात, हे बघा। आणि हे काम आपल्याला अलगद करायचं आहे म्हणजे ज्या गाठी आहेत त्या तुटायला नको।
तर बघा इथे आपली मस्त अशी गाठ्यांची माळ ही तयार झालेली आहे। त्याचबरोबर मी उरलेल्या पाकामध्ये थोडासा कलर टाकून अशा प्रकारे बत्ताचे सुद्धा तयार करून घेतलेले आहेत। हे बघा, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कलरफुल माळ सुद्धा तयार करू शकता। तर बघा मी एक आपल्याला तोडून दाखवते किती मस्त झालेला आहे ते। हे बघा, अगदी बाहेर जशी आपल्याला माळ मिळते किंवा बत्ताचे मिळतात तसंच टेक्स्चर याला आलेला आहे। तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप मस्त रेसिपी आहे, सोपी आहे, झटपट होणारी आहे। आणि आता गुढीपाडवा येतोच आहे तर आपल्याला माळ ही लागणारच, कारण बाहेरून आपण काहीच आणत नाही आहे, आपल्याला माहिती आहे काय चालू आहे। त्याच्यामुळे तुम्ही पण हे घरी बनवा आणि अशा प्रकारे तयार करून बघा आणि आवडल्यास मला नक्की कळवा। चला तर मग आपण अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओत भेटू। कशी वाटली मग तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल रेसिपी? जी आपण माळ बनवली आहे ती झाली ना एकदम लाईनशीर आणि पांढरी शुभ्र। मग तुम्ही पण बनवून बघा आणि आवडल्यास मला कमेंट मध्ये नक्की कळवा। आणि अशाच माझ्या रेसिपी जर का तुम्हाला बघायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता। चला तर मग आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत माझ्या रेसिपीच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका। टेक केअर, बाय बाय।